सो आपण आता न्यू टॉपिक आपण चालू केला आहे. ओके, हायेस्ट कॉमन फॅक्टर ऑफ पॉलिनॉमियल्स. ओके, तर यामध्ये काय म्हटलं आहे, त्याचं इंट्रोडक्शन आपण बघूया. काय म्हटलं आहे, द HCF दॅट इज हायेस्ट कॉमन फॅक्टर और GCD दॅट इज ग्रेटेस्ट कॉमन फॅक्टर ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर ऑफ टू और मोर नंबर्स इज ऑप्टेन बाय द प्राईम फॅक्टरायझेशन मेथड. ओके, जर माहीत नसेल तर आपण पुढे बघूया. और बाय द डिव्हिजन मेथड. In the prime factorization method, we express the given number in terms of its prime factors. Okay, and write down the smallest power of each of the prime factor common to all the given numbers. The continuum product of this that is common to all the number gives the HCF. ओके, याला एक्झाम्पलद्वारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता काय दिलं आहे आपल्याला 12 आणि म्हणजे 12 आणि 24चं काय काढायचं आपल्याला, हायेस्ट कॉमन फॅक्टर HCF काढायचं आहे. ओके, तर 12चा तुम्ही जर 12ला जर तुम्ही सॉल्व करणार तर 2 × 2 × 3 बरोबर, आणि 24ला 2 × 2 × 2 × 3. ओके, ॲज वी कॅन सी द कॉमन प्राईम फॅक्टर्स आर 2, 2 अँड 3. ओके, तर कॉमन तुम्ही बघू शकता किती 2, 2 अँड 3 आहे. ओके सर, तर जर याला आपण मल्टिप्लाय केलं 2 × 2 × 3ला तर आपल्याला काय मिळते, 12 मिळते. हे काय झालं आपलं हायेस्ट कॉमन फॅक्टर. ओके, तर अजून एक दोन असे इफेक्टिव्ह मेथड आहेत. ओके, कोणते, डिवाइड द, हे म्हणजे एक प्रोसिजर तुम्ही समजू शकता. ओके, तर यामध्ये काय दिलं आहे, डिवाइड द लार्जर नंबर बाय द स्मॉलर वन अँड गेट अ रिमाइंडर. ओके, जो मोठा नंबर आहे त्याला स्मॉल नंबरला डिवाइड करा आणि काय मिळते आपल्याला नंतर रिमाइंडर मिळते. ओके, आणि डिवाइड द प्रिवियस डिवायझर बाय द रिमाइंडर ऑफ 10. ओके, आणि जो रिमाइंडर मिळाला आहे त्याला जो डिवायझर आहे मागचा त्याला काय करायचं आपल्याला, डिवाइड करायचं. ओके, याला आपण नंतर हेच प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायचं आहे टिल आपल्याला काय मिळत नाही, जोपर्यंत 0 नाही मिळत. आणि लास्ट डिवायझर काय राहणार आपला, HCF राहणार. ओके, जोपर्यंत 0 नाही मिळत. ओके, 0 जसा भेटला तर त्याचा जर लास्ट डिवायझर जो राहणार तो काय राहणार आपला, HCF राहणार. ओके, तर याला आपण एक्झाम्पल घेऊन समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, सो एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघू शकता काय दिलं आपल्याला काय काढायचं आहे इथे, 108 आणि 162चा आपल्याला काय काढायचं आहे, HCF काढायचा. ओके, तर जो म्हणजे लहान नंबर आहे दॅट इज 108 त्याला आपण 162ला डिवाइड करू. ओके, तर 101चा काय येणार आपल्याला, 54. ओके, 108 याला जर सॉल्व केला तर आपल्याला काय मिळणार, 54 मिळणार. ओके, जोपर्यंत 0 नाही आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं, डिवाइड करायचं. ओके, सो 54ला पूर्ण आपण म्हणजे जो आपल्याला काय मिळाला आहे, रिमाइंडर मिळाला. ओके, रिमाइंडर मिळाला त्याला पुन्हा आपल्याला काय करायचं, प्रिवियस डिवायझरला काय करायचं आहे, डिवाइड करायचं. ओके, तर 54ला तुम्ही 108 म्हणजे डिवाइड केला तर काय मिळणार तुम्हाला, 0 मिळणार. ओके, आणि जो लास्ट डिवायझर राहणार म्हणजे जो फायनल आन्सर 0 राहिला बरोबर, त्याचा जो डिवायझर राहणार लास्ट याचा तो काय राहणार, HCF राहणार. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही सॉल्व करू शकता. खूप इझी आणि सिम्पल वे आहे. ओके, तर अजून काय म्हटलं आहे, सिमिलरली द HCF पॉलिनॉमियल्स कॅन बी ऑप्टेन बाय युझिंग लॉंग डिव्हिजन मेथड अँड फॅक्टरायझेशन. ओके, या दोन मेथडनं पण तुम्ही सॉल्व करू शकता. काय म्हटलं इथे, हिअर वी शॉल फर्स्ट फोकस ऑन द HCF ऑफ 2 पॉलिनॉमियल्स कॅन बी ऑप्टेन बाय युझिंग वेदिक मेथड. ओके, तर 2 पॉलिनॉमियलचं बघूया पहिले. एक्झाम्पल 3, 15 आणि 20. ओके, सो याला तुम्ही अशा प्रकारे सॉल्व करू शकता. तर तुम्ही बघू शकता हायेस्ट कॉमन फॅक्टर काय दिलं आहे इथे, 5 दिलं आहे. ओके, म्हणजे असं हे इझी आहेत. याला तुम्ही म्हणजे सॉल्व म्हणजे तुम्ही तोंडी पण सांगू शकता. ओके, काय म्हटलं इथे, जनरली टू डिटर्मन HCF वी फाइंड द कॉमन फॅक्टर इन ऑल द नंबर्स हुज HCF इज टू बी फाउंड. द सेम थिंग इज ट्रू इवन फॉर पॉलिनॉमियल्स. ओके, त्यानंतर काय म्हटलं, फर्स्ट वी ब्रेक डाऊन इच पॉलिनॉमियल इन टू इट्स फॅक्टर्स अँड देन ट्राय टू फाइंड द कॉमन फॅक्टर ऑफ इच. ओके, तर याला देखील आपण म्हणजे यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो आपण. ओके, काय म्हणते त्याला, एक्झाम्पलने. ओके, तर यामध्ये बघू शकता काय दिलं, फाइंड द HCF ऑफ x² + 6x + 8 अँड x² + x - 12. ओके, तर याला जर तुम्ही सॉल्व करणार. ओके, तर तुम्ही काय बघू शकता की पहिले याला काय केलं आहे त्यांनी, डिवाइड केलं आहे. ओके, तुम्ही बघू शकता x² + 6 म्हणजे याला फॅक्टर म्हणजे याला डिवाइड केलं आहे. ओके, x + 2 आणि x + 4 मध्ये. ओके, आणि एक मिनिट, आणि x² + x - 12 याला सॉल्व केला तर कसं आहे ना, x + 4
आणि x-3. ओके, तर याला तुम्ही बघू शकता दोघांमध्ये काय कॉमन दिसतंय तुम्हाला, x+4. ओके, तर हाच आपला काय झाला मग हायेस्ट कॉमन फॅक्टर झाला. ओके, त्यानंतरचा एक्झाम्पल बघूया काय दिलं आहे. द हायेस्ट कॉमन फॅक्टर ऑफ x³ + 1. ओके, काय दिलं x³ + 1 आणि x² - 1. ओके, याला कसं सॉल्व करणार, लेट अस फॅक्टराइज द टू फायनल. ओके, पहिला घेतलं. ओके, याला जर तुम्ही सॉल्व करणार ओके तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण याला लिहू शकतो. ओके, आणि x² - 1ला आपण कसं लिहू शकतो, तर तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्ही काय करू शकता, याला जर फॅक्टराइज प्रयत्न केला ओके तर x+1 मल्टिप्लाय बाय x² - x+1. ओके, त्यानंतर x² - 1. ओके, x² - 1 x²-1ला आपण कसं लिहू, x²-1चं होल स्क्वेअर 1 स्क्वेअर. ओके, तर याला तुम्ही कसं सॉल्व करणार, x+1 मल्टिप्लाय बाय x-1. ओके, तर अशा प्रकारे देखील तुम्ही काय करू शकता, त्याला म्हणजे असं लिहू शकता. ओके, तर यापर्यंत म्हणजे येण्यासाठी तुम्हाला स्पीड पाहिजे. ओके, स्पीड म्हणजे वैदिक मॅथमॅटिक्सचा यूज करून येते, आणि दुसरं प्रॅक्टिस. जेवढी जास्त तुम्ही त्याची प्रॅक्टिस करणार तेवढं तुमचं कॅल्क्युलेशन इझी होणार आणि लवकर होणार. ओके, तर याला जर तुम्ही सॉल्व केलं ओके तर तुम्ही बघू शकता दोघा याच्यामध्ये काय कॉमन दिसते तुम्हाला, हायेस्ट कॉमन फॅक्टर. ओके, काय दिसते तुम्हाला, इथे देखील x+1 आहे आणि तिथे देखील x-1 आहे. ओके, तर काय असू शकते हायेस्ट कॉमन फॅक्टर. तर यामध्ये तुम्ही बघू शकता इथे काय दिलं आहे आपल्याला, x² - x+1. ओके, तर याला तुम्ही कसं सॉल्व करू शकता, तर याचा फायनल जो आन्सर येणार तो काय येणार, x+1 आहे. ओके, इथे प्रिंटिंग मिस्टेक झाली. ओके, सॉरी फॉर दॅट. तर इथे काय येणार, x+1 येणार. ओके, सो अशा प्रकारे त्यानंतर बघू शकता काय म्हटलं यामध्ये, द अबोव टू एक्झाम्पल एक्सप्लोर द मेथड ऑफ फाइंडिंग द HCF ऑफ टू पॉलिनॉमियल्स द वे इट इज टॉट इन अवर मॉडर्न क्लासरूम्स. लेट्स एक्सप्लोर द वेदिक अप्रोचेस ऑफ फाइंडिंग द HCF. ओके, तर अजून एक सूत्रच आपल्याला दिलं आहे, म्हणजेच सूत्राज मीन्स फॉर्म्युला. तर अजून 3 फॉर्म्युला आपल्याला मिळाले. ओके, ते 3 फॉर्म्युला कोणते, लोपाना, स्थापाना. ओके, अँड सकलाना, व्यावकाला. ओके, आणि नंतर काय दिलं अद्यमध्य. ओके, सो हे जे फॉर्म्युलेज आहेत 3 सूत्रास, दॅट इज फॉर्म्युलाज, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. ओके, दॅट इज उद्या. तर जर तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.